आणि तुका सोडतो तू म्हणल्या की जीव एक दिवस ती आई बाप ना असले मका केन्नाच टाकलेले ना देवा कडे हेच मागता की जन्मात मका होत खाव मिळो पण मागे लग्न मका केन्नाच सोडलो नाही तू विदर्भ हाव तू राजू तू घेऊन येता सत्य वर आणि मागे त्या राजू ते कबळे पळेले अब समाजन ना हा आणि कसा होतो राजू घेऊन येतो काय करणार आम्ही होतो राजू घेऊया आणि त्यांनी माझ्यावर केलेले उपकाराचो कोणते उपकार करी आता माझ्या जीवनात काहीच अर्थ नाही आता हा मेल्लो बरो राजू तू मरू शकना आणि तू मेल्यावर तुझे बहीण जिवंत राहू शकना कोण उलयता हा जिवंत राहून कित्याक पाहिजे हा तुझे आत्माच उलयता अरे तुका तुझ्या बहिणीसाठी रक्षा करतले आणि ते त्याका डोळे दिला त्या डोळ्यात त्याने तुका कळलं जाल्यार ते केन्ना जिवंत राहू शकना ना माग पळयल्या मागीर बहिणीक रावूंक जावच ना आणि हांवें ते डोळे दिले म्हूण कळ्ळें जाल्यार ते रडचे रावताले आणि मागीर बहिणीन रडिलें म्हाज्यान पळोवंक जाय तशें म्हूण हांव मरतलोच राजू अजून विचार अरे ते जिवंत असल्यावर तुका पळोवन आणि तुझे बहीण जिवंत रावताले हो विचार कर आणि मरते केन्ना चिंतीत नाका फक्त तुझे बहिणीसाठी राजू फक्त तुझे बहिणीसाठी म्हाका जिवंत रावचेंच पडटलें म्हाका जिवंत रावचेंच पडटलें मागीर भयणीसाठी आणि हांव जर मेलो तर मागीर भयण केन्नाच जगूं शकना हांव तेजे बरोबर राहूं जीवन जगतलो शांती नाही गेले ह्या बिजा गेल्या बहिणी या बिजाला घुसकडत आणि त्यांना जाऊन शपथ खान घेतली तो गेल्या बहिणी त्यांना सुखान जगू दिला दोघींना बहिणीला सत्यानाश केल्याशिवाय हाव केन्नाच रावना हिच्या बहिणीच सत्यानाश करतो म्हणता हा तुला कोणता घात मारतो या बिजाक तो ढकललेला हेचो परिणाम खबर असणार तो आता मागे राहते जिवंत सुटणार
गोट्या आता तुका त्या बहिणीक केन्नाच मेळवचो ना आता तुका डायरेक्ट जन्मा मेळचो नका मामा नका मागे टाइम मेला मागे मागे बहिणीकडे होरा बहिणीसाठी डोळे किती मागे सर्व संघार रंग दिता समाधान घे गो आमच्या राणी काय झाली गो आम्ही हॉस्पिटल आणि त्याच्याकडे किती पैसे लागताना त्या अवकाश करते बरेच जण जावा हे सांग मरता तुझ्याकडे मागता बारे हा वयची गो बारे हा वयता माग माफ कर बाय